नमस्कार आमच्या समर्पण मराठी चॅनलवर तुमचे स्वागत आहे चॅनलवर नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका व नवनवीन व्हिडिओसाठी बेल ऐकॉन प्रेस करा आम्ही या भागात श्री समर्थ रामदासांचे मनाचे श्लोक भाग चार ऐकणार आहोत तर आपण तिसऱ्या भागात एकवीस ते तीस श्लोकांच्या ओव्या ऐकल्या होत्या या चौथ्या भागात आपण पुढील एकतीस ते चाळीस श्लोकांच्या ओव्या ऐकणार आहोत तर चला आपण आता श्लोक ऐकायला सुरुवात करूया जय जय रघुवीर समर्थ महासंकटी सोडिले देव जेणे प्रतापे बळे आगळा सर्व गुणे जया ते स्मरे शैलजाशूलपाणी उपेक्षी कदा रामदासाभिमानी अहल्याशिला राघवे मुक्त पदीलागता लगता दिव्यगे यया वर्णिता शिणलिवेदवाणी नृपेक्षी कदा रामदासाभिमानी वसे मे रुमान्दार हे सृष्टिलीला शशीसूर्यताराङ्गणे जनीदास दोन्ही, उपेक्षी कदा रामदासाभिमानी उपेक्षी कदा रामरूपी असेना जीवामानवा निश्चयोतो वसेना श्रीभारवाहे न बोले पुराणी नृपेक्षी कदा रामदासाभिमानी हो जया अन्तरीभाव जयसा हो तया अंतरी देव तैसा, अनन्या नुपेक्षी कदा रामदासाभिमानी सदा सर्वदा देवसानिध्यहाहे कृपाणूपणे अल्पधारीष्टपाहे सुकानन्दानन्दकैवल्यदानी नृपेक्षी कदा रामदासाभिमानी सदा चक्रवा काशि मार्तण्ड जयसा उडी घालितो हरिभक्तिता तैसा हरिभक्ति घावगाजे निशाेक्षी कदा रामदासाभिमानी मना प्रार्थना आहे, जला थक्कीत हो निपाहे अवज्ञा कदा हो यदर्थी न कीजे मना सज्जना राघविवस्ति कीजे जया वर्णिति वेदशास्त्रे पुराणे यया समाधान बाणे, समाधानबाणी दयालागि हे सर्वचाञ्चल्यदीजे मना सज्जना राघविवस्ति कीजे मना पाविजे सर्वही सुकजे थे अति आदरे ठि विजे लक्षते थे विवेके कुड़ी कल्पना पालटी जे मना सज्जना राघवी वस्ती की जे जय जय रघुवीर समर्थ